नमस्कार मित्रांनो, ट्रीट विथ ईज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कप या सिरीजमधला हा 5वा व्हिडिओ. कपचे पेशंट ट्रीट करताना आपल्याला काही एक्झामिनेशन फिजिकल करावं लागतात आणि त्या फिजिकल एक्झामिनेशनमधून आपल्याला जे रुब्रिक्स मिळतात, जे कन्फर्म आणि फर्म रुब्रिक असतात, त्याच्यावर आपण केस टेकिंग करून रिपट्रायशन पण करू शकतो आणि रेमेडियल डायग्नोसिस पण करू शकतो. असे रुब्रिक्स, असे डाटा आपल्याला मिळतो. तो डाटा कुठं मिळतो तर इथं दिसते आपल्याला कप मध्ये एक्झामिनेशन. त्याच्यामध्ये आपल्याला यूला, टंग आणि फॅरिक्स या 3 गोष्टीचं एक्झामिनेशन आपण करतो. एक लक्षात घ्या, आपण कुठला जरी पेशंट आला ना तर आपण त्याला आ करा असं म्हणतो, बरोबर. कुठल्याही सिस्टीम मध्ये असू द्या, काही असू द्या, आपण एक्झामिनेशन्स मध्ये टंग एक्झामिनेशन्स आपण करतो. तरी हा तर रेस्पिरेटरी सिस्टीमचा विषय आहे, त्याच्यामुळे इथं टंग एक्झामिनेशन तर आपल्याला करायचं लागेल. आणि टंग एक्झामिनेशन करायचं त्यासाठी त्याच्याबरोबर आपल्याला यूला आणि फॅरिंक्स या गोष्टीचं पण एक्झामिनेशन करायचं आहे. तर याच्यामधलं फर्स्ट एक्झामिनेशन करायचं आहे आपण कुठलं आहे, यूला. आता एक्झामिनेशन यूला मध्ये काय काय गोष्टी बघायच्या ते आपण बघूया. तर यूला मध्ये फर्स्ट आहे इडिमॅटस सॅक इडिमॅटस आणि सॅक इडिमॅटस सॅक बघून घ्या. हे इडिमॅटस आणि सॅक. इथं जे मी दाखवलेले गोष्टी आहेत ना, ज्या इथं बाबी दाखवतोय त्या बाबी आपल्याला रेपर्टरी मध्ये मिळतात, म्हणूनच आपण इथं पाहतोय. जे रेपर्टरी मध्ये मिळतं, ज्याचा उपयोग, त्या डाटाचा उपयोग आपल्याला रिपट्रायशन करताना होतो, त्याच गोष्टी मी फक्त इथं तुम्हाला डिटेल्स मध्ये देतो. तर इडिमॅटस सॅक कसं दिसतं ते इथं खाली इमेज मध्ये दाखवलेलं आहे, त्या पद्धतीने आपण केस मध्ये पाहू शकतो. इडिमॅटस आहे आणि सॅक आहे. यूला कसं झालंय, स्वेलिंग पण आहे, इडिमा पण आहे आणि सॅक इडिमा अशा पद्धतीचं दिसलं तर ते रेकॉर्ड करा. त्या बाबी नोंद घ्या, गरजेचं आहे. खोकला पण आहे पेशंटला, बरोबर अशा पद्धतीचा स्वेलिंग आहे इडिमॅटस सॅक यूला. सेकंड यूला मध्ये इलॉंगेटेड म्हणजे काय, लांब झालेला आहे, लोंबकळणारा लांब झालेला. आपण मराठीमध्ये काय म्हणतो त्याला, पडजीप म्हणतो. पडजीप लॉंग झालेली आहे, लांब झालेली आहे. इथं समोर तुम्हाला इमेज दिसते, त्या इमेज मध्ये पहा की ज्याच्यामध्ये त्याची लांबी वाढलेली आहे. पडजीप यूला जी आहे त्याची लांबी वाढलेली आहे, लॉंग झालेली आहे. असं असेल तर ते रेकॉर्ड करा, ती बाब महत्वाची आहे आपल्याला आणि ते केस मध्ये आपल्याला नक्की उपयोगाला पडणार आहे. पुढे आपल्याला केस टेकिंग मध्ये नंतर रिपट्रायशन करताना या गोष्टीचा आपण रेकॉर्ड मध्ये, आपल्या रिपट्रायशन मध्ये समाविष्ट करून औषध काढण्यामध्ये फार उपयोगाला पडणारी गोष्ट आहे. तिसरी गोष्ट आहे यूलाची, येस, स्मॉल. सगळं आहे, खोकला आहे, सगळं आहे आणि आपण एक्झामिनेशन करायला लागलो, आ करा असं पेशंटला म्हणल्यानंतर एकदम स्मॉल पडजीप, एकदम छोटी, अगदी पॅलेटला चिटकलेली, खाली कुठंच नाहीये, एकदम बारीक गोल गाठ कशी असते छोटी तशी आहे. पहा तिथं इमेज मध्ये जशी दिसतीये तशाच पद्धतीची जर पडजीप तुम्हाला मिळाली तर तुम्ही स्मॉल म्हणून घ्यायचा. ही नोंद करायचीच, हा पॉइंटचा नोंद करायचाच. आपल्याला यूला कसा दिसतो, पडजीप कशी दिसते याची नोंद तुमच्या केस मध्ये पाहिजे. तर ही स्मॉल. नेक्स्ट स्टीप म्हणजे घट्ट आहे. स्मॉल आणि स्टीप असे दोन्ही पण एकत्र असू शकतात. तुम्हाला इथे दिसतंय पडजीप कशी आहे, यूला स्मॉल पण आहे, स्टीप म्हणजे घट्ट आहे, वरतीच तिथंच अडकलं आणि घट्ट झालेलं आहे, स्वेलिंग नाही आहे, घट्ट झालेलं आहे. आपण काय हात लावून बघणार नाही, की बघून लक्षात घ्यायची गोष्ट आहे की स्टिफनेस आहे का नाही, लक्षात येतं आपल्याला. तुमची नजर जशी जशी नंबर ऑफ पेशंट्स तुम्ही पाहत राहात तशा पद्धतीनं तुम्हाला ह्याच्यामधला डिफरन्स जो आहे तो क्लिनिक मध्ये कसा करायचा, क्लिनिक मध्ये त्या बाबी कशा वापरायच्या हे तुम्हाला लक्षात येईल. पण अशा पद्धतीचं जर आपल्याला दिसलं तर त्यामध्ये आपल्याला नोंद करायची आहे. यूला स्टिप. त्याच्यानंतर यूला अल्सरेटेड. मला वाटतं इथं दिसत असेल सगळ्यांना. अल्सरेटेड म्हणजे इथं लॉंग पण आहे, स्वेलिंग पण आहे आणि त्याच्यावर काय झालेलं आहे, एक अल्सर तयार झालाय. अशा पद्धतीचं जर आपल्याला प्रेझेंटेशन
क्लिनिकमध्ये मिळालं तर ते आपल्याला नोंद करायचं आहे. कफच्या पेशंटमध्ये रेस्पिरेटरी सिस्टीमच्या इव्हन कुठल्याही पद्धतीच्या कुठल्याही सिस्टीमचं कंप्लेंट असू त्या पेशंटला, आपण ह्या बघितलेल्या गोष्टी असतील, मिळालं आपल्याला कॅरेक्टरिस्टिक, तर ते नोंदच करायचं आहे. तर कारण का, तर ही केस मधले कॅरेक्टरिस्टिक बाबी आहेत ज्याच्यावर आपली केस टेकिंग आणि पुढचं रेपट्रायशन अवलंबून असतं. आपण कधीही इंडिव्हिज्युअलायझिंग सिम्पटम्स म्हणजे जे वेगळे सिम्पटम आहेत, ज्या पेशंटचं वेगळेपण आहे, फिजिकल लेवलचं असू दे, दुसऱ्या मेंटल लेवलचं असू दे, पर्टिक्युलर लेवलचं असेल, ते रेकॉर्ड करायचा प्रयत्न करतो. आपण सध्या फिजिकल लेवलचं बघतो. सो अल्सरेटेड, असा अल्सरेटेड इओला जर मिळाला तर तुम्ही तो नोंद करायचा आहे, विसरून जायचं नाही. नेक्स्ट आहे इन्फ्लॅमेशन. इन्फ्लॅम इन्फ्लॅम्ड दिसतोय कसा आहे, एकदम लाल भडक झालेला आहे, एकदम लाल भडक आहे. इन्फ्लॅमेशन मध्ये लाल रेडनेस असतो, लाल भडक झालेला इओला असेल तर त्याच्यामध्ये इन्फ्लॅम्ड इओला ही गोष्ट पाहिजे. दवाखान्यामध्ये 100% मिळणार, क्लिनिक्स मध्ये ह्या गोष्टी तुम्ही दिसत राहतात, परंतु बऱ्याच वेळा आपल्याला माहित नसते की हे घ्यायचं आहे आणि याच्यावर केस टेकिंगचं भवितव्य त्या पेशंटचं औषध अवलंबून आहे माहितच नसतं. बऱ्याच वेळा आपण निवांत असतो. या गोष्टी तेवढ्या लक्षात घ्या आणि या बाबी कधीही विसरू नका. दुसरा आहे, लास्ट आहे हँगिंग टू वन साइड. हँगिंग टू वन साइड, एकाच बाजूला लॉंग पण होतो आणि काय करतो, एका बाजूला चिटकतो. लॉंग होतो आणि एका बाजूला चिटकतो. हँगिंग टू वन साइड, याच्यामध्ये राईट साइड लेफ्ट साइड दिलेलं आहे, पण आपल्याला सध्या आपण शिकताना हँगिंग टू वन साइड आहे का हे बघा. म्हणजे काय, आपल्याला रेपर्टरी काय शिकवते की बाबा केस मध्ये बघायचं तरी काय. आज जर पेशंट आपल्या समोर उघडला, तोंड जर त्याचं उघडलं तर आपण बघणार काय, आपल्याला काय बघायचं हेच माहित नसेल तर पेशंट समोर येऊन जातो, सगळं असतं तिथंच, परंतु आपण काहीही नोंद करत नाही आणि नंतर आपण केसमध्ये हुडकत बसतो की आपल्याला औषध निघत नाही. कशाला निघेल औषध, तुमच्याकडे कुठल्याही चांगला फर्म डाटाच नाहीये, जे पेशंट मध्ये आहे हे तुम्हाला माहित नाहीये काय घ्यायचंय ते, आणि त्याच्यामुळे तुम्हाला समोर जर येऊन गेला तर ते पेशंट समजणार नाही. तर या गोष्टी लक्षात घ्या आणि पेशंट मध्ये क्लिनिक्स मध्ये असे पेशंट्स आले की ह्या सोडू नका. मी आता रिवाइज करतो. हँगिंग टू वन साइड, दुसरा आहे इन्फ्लॅम्ड असेल तर रेड, अल्सरेटेड असेल तर ते अल्सरेटेड घ्या. त्याच्यानंतर स्टीप असेल, एकदम छोटा आणि स्टीप असेल, त्याच्यानंतर स्मॉल, एकदम लहान बारीक वरती चिटकलेला असेल तर, त्याच्यानंतर आहे इलॉंगेटेड, लॉंग आणि इलॉंगेटेड, खूपच लांब झाले आहे, वळवळ करते पडजीप, त्याच्यामुळे खोकला येतो असं पेशंट सहज म्हणतो. आपण आग केल्यानंतर लगेच बघायचं आहे की काय दिसतंय. त्याच्यानंतर आहे इडिमॅटस सॅकलाइट. इथं सॅकलाइट इडिमाचं दिसतोय तुम्हाला, पूर्ण त्याच्यामध्ये जे युला आहे ते पूर्ण सॅकलाइट झालेलं आहे. या गोष्टीची नोंद ठेवा. मला वाटतं या केस टेकिंग मध्ये आपल्याला फिजिकल लेवलला काम सुद्धा भरपूर करता येतं, प्रोव्हाइडेड आपल्याला माहित पाहिजे की फिजिकल पेशंटचे काय घ्यायचे आणि कुठल्या बाबतीची नोंद करायची. मला वाटतं मला जे काही तुम्हाला कन्वे करायचा मेसेज तो कळाला असेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाले की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. थँक्यू.